रांडे जा फिरून असा काम धंदा करून पोट भरा. बघा त्यावेळीच आशीर्वाद दिलेला, त्याच्यामुळं महाराजांचं मामांचं नाथांचं कल्याण झालेलं आहे. तोच आशीर्वाद घेऊन ते आतापर्यंत अतिशय चांगलं उत्कृष्ट मामांची सेवा करत आहेत. नमस्कार, मी कोल्हापूरकर अवधूत बोल. या युट्यूब चॅनल सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण अशा व्यक्तींना भेटणार आहे जे व्यक्ती साक्षात देव अवतारी श्री संत बाळूमामा यांची प्रत्यक्षात भेट 20 वर्ष घेतलेली. त्या व्यक्तींना भेटण्यासाठी मी आदमापूरमध्ये आलो आहे आणि त्यांची आता आपण प्रत्यक्षात मुलाखत घेणार आहे आणि त्यांच्याकडून अनुभव घेणार आहे की मामांकडून त्यांना 20 वर्ष कसा आशीर्वाद मिळाला, त्यांची भेट कशी झाली याचा अनुभव घेणार आहे. नमस्कार मामा, सर्वप्रथम तुमचा परिचय करून द्या मला. तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि मामांची भेट झाली कशी सांगा. नाव बाळूनाथ पाटील. बाळूनाथ पाटील. राहणार आदमापूर. राहणार आदमापूर. बाळूमामा होत बिद्रीव. बाळूमामा बिद्रीवर होत. बिद्री उत्तर. बर. 2 वर्ष बिद्री उकाडली. हा. 2 वर्षानंतर बिद्री वाल्यांनी बाळूमामाला तिथनं तांदूळ वाटला. बर. तांदूळ घातला मग सरकार आमच्या इथले काय नाही ते सर रोज. बर. मग तिथनं सरकारला म्हणाला चारा तुझ्या इथं असला हाय काय तर हाय देवा. मग बाळूमामालाच शिवा दिल्या. बाळूमामा त्याला असं देव म्हणतो शिवा दिल्यानंतर उद्या सकाळी अनुभव करून वाचला तू ये गेला. मग मेंढक्यासनी 4 मेंढक्या मी जेवली सगळी मी 4 मेंढक्यानी भांडी वावली संध्याकाळ सकाळची पोटकी आणि त्यासनी पाठवली इकडं उभयच्या देवळात उतरली. परत तिघ जण एक जण त्या रखवायला बसून तिघ जण तिकडे गेले. आम्ही भांडवला नाही. परत सरकार 2 मेंढके आणि मामा डोंगराहून उभं आले बकरी घेऊन. त्याच्यानंतरच मग आत्मपुरमध्ये स्थान मांडलं त्यांनी बिद्रीनंतर. बिद्रीनंतर नाही मग आले खाली आले सांगतो. खाली आले मग ऊन जोरात. बर. ऊन लागतेला सरकारी उन्हाची बकरी मरतील त्या झाडापुढे जाऊया. मग झाडापुढे मग त्याच्या पुढं सरकारला जाऊतो नाचणं. तो नाचण्यात होतो चारा बारीक. अरे नाचणं कोणाला तर माझा तर चारा खात्या काय बघू काय चारा चारा म्हण तुम्ही झोपा. तुम्ही तिघही मेंढके दोन्ही सरकारला त्या मुळीन वर झोपवाच म्हटलं ते मेंढ्या सगळ्या दिसायच्या नाही. नुसतं याकच डोसक त्याकडं बोललं त्याकडं याकडं बोललं त्याकडं एकच. अच्छा. मग तिथनं मुरुमावर बांधाव चढला कारण म्हणून सांगितलं. ते बांधाव चढले बरोबर ज्याच्या त्या पटान सरकारांचं भात कापल्या त्या म्हणजे उतराय नाही उतरले ना त्याला. आणि परत मामान सांगितल्या उतार उतरले उतरले तिथंच फिरून त्याच मागाला परत आपण आणि बांधाव चढला. बांधाव चढला आणि आणि करणार म्हणून सांगितलं आणि पाठी म्हणून आणि ते ज्याचे त्या मागानच झाडा झाडापुढे झाडापुढे मुरगोबाईचे तिथं शेतात बसली. 3 वाजेपर्यंत बसली का झाली पाणी. अरे सरकार पाणी चारा दिलं पाणी नाही. सरकारला 200 दिल्या. मामा म्हणाला एवढा भावतोय जाऊया कुठं उठ म्हणाला. आले 3 वडेव आले टाक्या जेवण तिथं पाणी जावलं सरसरी पाणी प्याले. मग परत काय झालं मेंढक्याने सांगितलं परत नसण्याकडे या दट्यावरून चारा दट्यावरून चालल्या परत ह्या वाटल मुरगोबाईच्या देवळात. सरळ इकडे इकडे जायचं नाही सरळ येस तो मुरगोबाईच्या देवळात आहे. परत देवा दर्शन घेतलं मंदिरात तिथं दट्टावरून बसलं काय बोललं देवावरती काय कोणाला कळत नव्हतं मारतीच्या. बर.
ते वाड्यात गेलं, वाड्यात परत मरुभूमीच्या देवळात आल्या. तुळशी पौर्णिमेला जातानाच मारुतीचं दर्शन घेतलं, दर्शन तुळजा पहिलं घेतलं की दुसरं शेवटलं ते झालं. मग तिथनं आलं वक्री आली हे वाला. म्हणजे ही जी गोष्ट आहे आता आपण जी बघतोय बाळूमामा प्रत्यक्षात आत्मपुरात कसं आलं ही घटना आपण आता नाथांकडून आपण ऐकलेलं आहे. म्हणजे सर्वप्रथम बिद्रीमध्ये होते ते, बिद्रीनंतर आत्मापुरात कशी आली ही पूर्ण घटना प्रत्यक्ष त्यांनी सांगितली आपल्याला. त्यांच्यानंतर आपण बघणार आहे की बाळूमामांची आणि महाराजांची भेट कशी झाली आणि त्यांनी यांना कसा आशीर्वाद दिला. दादा तुम्ही घटना सांगा की प्रत्यक्ष दर्शनी तुम्ही मामांना बघितलेलं आहे, बघितले हे आपण देवा अवतरी बघतो ज्यांच्यासाठी आपण इथे येतो त्यांना प्रत्यक्ष तुम्ही बघितलेला आहे आणि तुमची भेट घेणे आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे साक्षात बाळूमामांची भेट झाल्यागत आहे. मग तुमची आणि त्यांची भेट पहिली भेट कशी झाली आणि तुम्हाला आशीर्वाद कसा दिला? पहिली भेट म्हणजे बकरी आली बाळूमामाला तिथे लावून दर्शन मी देव नवर रांडा जेव्हा काय देव पाय पडायला मामाच्या जे शेवा होत्या हेच आपल्यासाठी त्यावेळी आशीर्वाद होता. संध्याकाळ सकाळी बकऱ्यात बघायला जायचं तिथं बसल्या नसायचं त्या खडकाव लांबच पाया पडायला. दररोज दर्शन होत होत, रोज दररोज दर्शन संध्याकाळ. बघा काय आपण कधीतरी येतोय आपण तर मंदिराचे दर्शन घेणार आणि प्रत्यक्षात देव अवतारी श्री बाळूमामांचे दररोज दर्शन घेत होते आणि आशीर्वाद म्हणून काय मिळत होता? बरेचच लोक आशीर्वाद म्हणून काय मिळत होता? रांड्याच्या कामधंदा काहीतरी करत जावा. बघा तेव्हापासून ते त्या आशीर्वादामुळे त्यांचं कल्याण झालेलं आहे, आयुष्य सगळं सार्थक झालेलं आहे. याशी यांची आपल्याला मुलाखत घेऊन खूप आनंद होतोय. हाच उद्देश आहे की आपला बाळूमामांचे व्हिडिओ, हर्षितनाथांचे व्हिडिओ, प्राचीन मंदिर, गड किल्ले हा विषय आपला आहेच. त्याचबरोबर ही अशा मुलाखत घेणे ही सुद्धा आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि हाच विषय आपण सातत्याने पुढे नेणार आहे. आणि बाळूमामांची ज्यांनी ज्यांनी भेट घेतलेल्या आहेत त्या सर्वांची आपण यापुढे मुलाखत घेणार आहे. एक बाई भेट घ्यायला तिला नुकमूर बर तिथं समोरच आहे. मग ते तिथनं पाया पडले आणि बस म्हणून हा बसले. बाई तुला काय पाहिजे? तांब्या पाहिजे का लोट्या पाहिजे? काहीच नको म्हणाले. काय सांगते दरवेळी? हा बर मनाला राहू दे. एवढे कन्या का माझा सोमवार म्हणजे कन्याचा मला काही नाही. वर्ष झालं, वर्ष दीड वर्ष झालं मला बाई म्हणून जर कन्या खाली असत्या नाहीतर ते काय तुमच्या मनात द्यायचं ते द्या म्हटलं असतं तरी सुद्धा. हेच आहे मामाचं, हेच आहे केले तर नितांत श्रद्धा केली पाहिजे. ती मनापासून केली पाहिजे फळ मिळणारच आहे. निंदा करू नये हे म्हणतात पहिल्यापासून म्हणतात आणि साक्षात यांनी जवळ 55 वर्षापासून तो अनुभव घेतलेला आहे. खूप छान अनुभव सांगणार आहेत प्रत्यक्ष त्यांना त्याचा साक्षात्कार झालेला. बाळूनाथा ज्यावेळेस त्यांचं वय 24 ते 25 वर्ष होते त्यावेळी त्यांनी बाळूमामांची भेट घेतलेली पण त्याच्यामध्ये एक चमत्कार झालेला. तो चमत्कार काय आहे मला जरा सांगा. कुत्र्याचा एक अनुभव. कुत्र्या मी आमचा जरा नाचणं घाला म्हणून मी तिथं दारू केलेला होतो. मी शिवा तिथे गेलो आणि त्या टायमाला कुत्रं तिकट आलं आणि तर चावलं म्हणजे असं सगळं जात. परत मला तिकडे नेला देवळा मरगुबाईच्या पुढं भंडारा एवढा घेतला आणि हे चोरलं ते काय नाही. दुसऱ्या दिवशी बरं झालं? बरं नाही ते नाही दुकान नाही काय कुत्रपणाच होतं. त्यांचं मामाचंच बाळगलं. बघा मामांचं कुत्र होतं, बाळूमामांचं कुत्र होतं आणि त्या नाही मी शिव मेडकेने म्हणजे माणसाने शिवा देतो. तसं शिवा द्यायला त्यामुळे कुत्रच चावलं पण दुसऱ्या दिवशी लगेच भंडारा लावल्यानंतर ते गायबच झालं. हा म्हणजे त्यावेळची ही गोष्ट प्रत्यक्ष दर्शनी गोष्टच आहे. आणि त्या दिवशीपासून नाथांनी दारू पिणे सोडलं. किती गोष्ट महत्वाची आहे बघा. त्याला किती वर्ष होऊन गेले? जवळ 60 वर्ष होऊन गेलेत. म्हणजे मामाचं जे आहे ना हे आत्ताची गोष्ट नाही, त्याला खूप वर्षापासूनचा म्हणजे ही गोष्ट आपण अनुभवलेली आहे आणि आता प्रत्यक्ष आता ऐकल्यानंतर तर आपल्याला
म्हणजे जसा एक हा चमत्कारच म्हणावं लागेल. बघा मला खात्री आहेच तुम्हाला हा साक्षात श्रीसंत बाळूमामा यांची भेट झालेली त्या व्यक्तींची मुलाखत बाळूनाथ यांची मुलाखत आपण घेतलेली आहे आणि त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे. असेच बाळूमामांची ज्यांच्या संग भेटी झालेल्या आहेत अशा लोकांची काही व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतील. त्याचबरोबर प्राचीन मंदिरं गड किल्ले हे सुद्धा व्हिडिओ आपण टाकत असतो. त्याचबरोबर पर्यटन स्थळे सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या मी कोल्हापूरकर अवधूत पोळ या चॅनलला आवर्जून सगळ्यांनी भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास आवर्जून लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद. जय बाळूमामा. नमस्कार मामा.